मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रामपंचायतला शासनातर्फे विविध अनुदान कोणकोणते प्राप्त होतात आणि ते अनुदान कोणत्या बाबीसाठी कधी कोणत्या दिवशी खर्च झाला याविषयीची ऑनलाईन माहिती कशी पाहावी आणि ग्रामपंचायतचे जे पासबुक आहे ते ऑनलाईन आपल्या मोबाईलवर कसे डाउनलोड करून सर्व माहिती आपण पाहू शकतो याविषयीची माहिती पाहिलेली होती। तर त्या व्हिडिओमध्ये अनेक लोकांनी कमेंट केलेल्या होत्या की सर, एखाद्या विशिष्ट स्कीमची, योजनेची किंवा ग्रामपंचायतला स्थानिक पातळीवर जे उत्पन्न मिळत असते, ज्यामध्ये घरपट्टी, पाणीपट्टी, विविध प्रकारचे दाखले आणि व्यवसाय कर यामधून जे स्थानिक पातळीवर उत्पन्न मिळत असते ते एखाद्या महिन्यामध्ये किंवा एखाद्या वर्षामध्ये किती मिळाले याविषयीची माहिती कशी पाहावी ही माहिती उपलब्ध करून देण्यात यावी। तर मित्रांनो, त्याच विषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत। मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा आहे। ग्रामपंचायतच्या आर्थिक कारभाराची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तरच या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राइब करा। नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे विविध शासकीय योजना आणि महत्त्वाची GR यांची सर्वात अगोदर माहिती देणाऱ्या GR अँड टेक एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये। तर ती ऑनलाईन माहिती पाहण्यासाठी मित्रांनो आपल्याला गुगलच्या सर्च बारमध्ये टाईप करायचं आहे e-gramswaraj.gov.in ही वेबसाईट सर्च करायची आहे। मित्रांनो, ही वेबसाईट सर्च केल्यानंतर आपणासमोर पुढील प्रकारचे पेज ओपन झालेले आहे। तर या पेजवरती आपल्याला खालच्या बाजूला यायचं आहे। मित्रांनो, खालच्या बाजूला विविध प्रकारच्या टॅब दिलेले आहेत, तर त्या टॅबपैकी आपल्याला अकाउंटिंग या टॅबवरती क्लिक करायचं आहे। अकाउंटिंग वरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो पुढील प्रकारचे पेज आपणासमोर ओपन झालेले आहे। तर पुढील प्रकारच्या पेजवरती आपणासमोर विविध ऑप्शन उपलब्ध झालेले आहेत, त्यापैकी आपल्याला 3 नंबरचे जे ऑप्शन आहे मित्रांनो, अकाउंटिंग एंट्री वाइज रिपोर्ट, या अकाउंटिंग एंट्री वाइज रिपोर्टच्या प्लस आयकॉनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे। प्लस आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर पुढील प्रकारचे अनेक टॅब आपणासमोर ओपन झालेले आहेत, त्यापैकी 2 नंबरची जी टॅब आहे मित्रांनो, कॅश बुक रिपोर्ट, या टॅबवरती आपल्याला क्लिक करायचं आहे। कॅश बुक रिपोर्ट या टॅबवरती क्लिक केल्यानंतर पुढील प्रकारचे पेज आपणासमोर ओपन झालेले आहे। मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण मंथ वाईज या ऑप्शनवरती टिक केलेलं होतं, तर या व्हिडिओमध्ये आपल्याला विशिष्ट एका योजनेची किंवा ग्रामपंचायतच्या स्वतःच्या उत्पन्नाची माहिती पाहायची असल्यामुळे आपण स्कीमवरती क्लिक करणार आहोत। स्कीमवरती क्लिक केल्यानंतर आपण खालच्या टॅबमध्ये मंथ वाईज वरती क्लिक करणार आहोत। त्यानंतर मित्रांनो, फायनान्शियल इयर म्हणजे कोणत्या वर्षाची माहिती आपणास आवश्यक आहे, तर त्या वर्षाची आपणास निवड करायची आहे। त्यानंतर स्टेट निवडायचं आहे, महाराष्ट्र राज्याची आपण या ठिकाणी निवड करणार आहोत। पुढे मित्रांनो, अकाउंटिंग एंट्री यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत, तर विलेज पंचायत या 3 नंबरच्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे। विलेज पंचायतची निवड केल्यानंतर आपल्याला आपल्या जिल्ह्याची निवड करायची आहे मित्रांनो। त्यानंतर आपल्या तालुक्याची निवड करायची आहे, ज्या तालुक्यात तुमची ग्रामपंचायत आहे त्या तालुक्याची निवड करायची आहे। पुढे विलेजमध्ये आपल्याला आपल्या गावाची निवड करायची आहे, म्हणजे ग्रामपंचायतची निवड करायची आहे। सर्व निवडल्यानंतर मित्रांनो, ज्या वर्षाची तुम्ही निवड केलेली आहे त्या वर्षातील कोणत्या महिन्याची आपणास माहिती हवी आहे त्या महिन्याची तुम्हाला निवड करायची आहे। त्यानंतर मित्रांनो, स्कीम निवडायची आहे। आता या ठिकाणी लक्ष द्या मित्रांनो, स्कीम निवडताना आपल्याला अडचण येणार आहे, प्रॉब्लेम येणार आहे, स्कीम सिलेक्ट होत नाही, त्यामुळे परत एकदा आपल्याला विलेजवरती यायचं आहे आणि आपल्या विलेजच्या ग्रामपंचायतच्या नावाला रिक्लिक पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे। त्यानंतर आपल्याला स्कीमवरती क्लिक करायचं आहे। स्कीमवरती क्लिक केल्यानंतर पुढील प्रकारच्या विविध स्कीम आपणास दिसत आहेत। 1 नंबरला आहे 14 फायनान्शियल कमिशन म्हणजे 14व्या वित्त आयोगाची योजना। 2 नंबरला ओन रिसोर्स म्हणजे ग्रामपंचायतचे स्वतःच्या उत्पन्नातून मिळालेले विविध निधी या ठिकाणी आपणास पाहता येणार आहे। इतरही विविध योजनांची माहिती खाली दिलेली आहे, तर आपण ओन रिसोर्स वरती क्लिक करून ओके वरती क्लिक करणार आहोत। मित्रांनो, ओके वरती क्लिक केल्यानंतर आता खालच्या बाजूला हा जो कॅप्चा आहे तो कॅप्चा आपल्याला खालच्या टॅबमध्ये व्यवस्थित भरायचा आहे। संपूर्ण माहिती आणि कॅप्चा भरल्यानंतर आपल्याला गेट रिपोर्ट वरती क्लिक करायचं आहे। मित्रांनो, गेट रिपोर्ट वरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जी माहिती हवी आहे ती माहिती आपणासमोर डाउनलोड होणार आहे। आता अशा प्रकारची माहिती डाउनलोड झालेली आहे। मित्रांनो, पहा या ठिकाणी फायनान्शियल इयर 19-20 आहे आणि स्कीमचं नाव या ठिकाणी आहे पहा, ओन म्हणजे स्वतःचे उत्पन्न त्या ग्रामपंचायतचे आपणासमोर उपलब्ध झालेले आहे। रिसिप्टमध्ये सर्व मिळालेले उत्पन्न आहे आणि पेमेंट या ऑप्शनमध्ये सर्व केलेला खर्च आहे। तर पहा मित्रांनो, या ग्रामपंचायतीला दिनांक 5/3/2020 रोजी विशेष पाणीपट्टी 23,000 आणि सामान्य पाणीपट्टी 5,600 रुपये असे एकूण 28,600 रुपये प्राप्त झालेले आहेत आणि या ग्रामपंचायतच्या अकाउंटवरती सध्या या स्कीमचे 3,60,954 रुपये शिल्लक आहेत या तारखेला। त्यानंतर मित्रांनो पुढे पहा, नळ जोडणी फी 300 रुपये आणि डिपॉझिट 1,000 असे एकूण
1300 रुपये या ग्रामपंचायतीला मिळालेले आहेत। अशा प्रकारचे विविध माध्यमातून मिळालेले उत्पन्न या ठिकाणी आपणास माहिती होऊ शकते, उपलब्ध होऊ शकते। विशेष पाणीपट्टी अशा विविध प्रकारच्या स्कीमची या ठिकाणी माहिती उपलब्ध होते। त्यानंतर मित्रांनो, या ग्रामपंचायतीने मिळालेल्या उत्पन्नाचे काय केले तर या ठिकाणी आपण पेमेंटच्या ऑप्शनमध्ये पाहू शकतो। दिनांक 5/3/2020 रोजी या ग्रामपंचायतीने पेट्रोल खर्च केलेला आहे। चेक नंबर आहे पहा 006955 या चेक नंबरनुसार 3000 रुपये खर्च केलेले आहेत। पुढे दुसरा खर्च जर पाहिला आपण मित्रांनो, तो राहणीमान भत्ता आहे। या ठिकाणी 5/3/2020 रोजी देण्यात आलेला आहे। तो राहणीमान भत्ता 14800 रुपये एवढा राहणीमान भत्ता मिळालेला आहे। त्यानंतर खालच्या बाजूला मोटार काढणे आणि मजुरी लिखित साहित्य अशा प्रकारचे 1812 रुपयाचा खर्च या ग्रामपंचायतीने केलेला आहे। तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण मोबाईलच्या सहाय्याने ऑनलाईन आपल्या ग्रामपंचायतीला कोणत्या दिवशी कोणत्या महिन्यामध्ये स्वतःचे किती उत्पन्न मिळाले हे ऑनलाईन पाहू शकतो। तसेच मित्रांनो, ग्रामपंचायत मार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती तसेच ग्रामपंचायतच्या बँक पासबुकची झेरॉक्स कशी आपण डाउनलोड करू शकतो ऑनलाईन मोबाईलमध्ये आणि इतरही ग्रामपंचायतच्या योजनांविषयीचे सविस्तर माहितीचे विविध व्हिडिओ आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत। ते नक्की तुमच्या उपयुक्त आहे, त्यामुळे ते व्हिडिओ आपण अवश्य पहा। तसेच हा व्हिडिओ आपणास कसा वाटला याबद्दल आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच प्रकारचे नॉलेजेबल व्हिडिओ आणि केंद्र राज्य शासनाच्या योजना, महाराष्ट्र शासनाचे GR सर्वप्रथम मिळवण्यासाठी आपल्या GR अँड टेक एज्युकेशन या YouTube चॅनलला सबस्क्राइब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। धन्यवाद।